तुमची गती जर होऊ पद्मावतीला माझ्या स्वाधीन लक्षात ठेव आम्ही देव 36 कोटी आहोत. आता तुझं काय कर हे सांगता त्यावरती तुम्ही मला जन्म दिला आहात, त्यावरती मारण्याचाही अधिकार तुम्हाला आहे. पण सत्याचे जर देव तुम्ही असाल तर माझी कल्पना कोणाने गणपती माते कळे नाही कळे सगळे कोणाने गणपती माते कळे ना किंवा ममय युक्य सेही किंवा ममय युक्य इतर जनामय नाते कोणाने गणपती माते कळे ना कळे सगळे कोणाने गणपती माते कळे ना कळे सगळे कोणाने गणपती माते कळे ना कळे किंवा ममय युक्य सेही किंवा ममय युक्य पहा सारे रे तुझा आणि माझं होणारं महाद्वंद्व युद्ध